नमस्कार मित्रांनो, शोध रहस्याचा या चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण जो अनुभव ऐकणार आहोत तो आपल्या चॅनलच्या एका सबस्क्रायबरने पाठवला आहे. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर आपण या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. घटना साधारण 7 ते 8 वर्षांपूर्वीची आहे. होळीचा सण म्हटलं की गावाकडे खूप धिंगाणा असतो. लहान मुलांसाठी तर ही पर्वणीच असते. त्यावेळी मी सुमारे 10वीत होतो. आम्ही सुद्धा होळीची जय्यत तयारी करायचो. आम्ही सर्व मित्र मिळून आसपासच्या जागेवरनं लाकडं, गवऱ्या वगैरे जमा करून आणायचो आणि होळी मोठी जल्लोषात साजरी करायचो. त्या वर्षी सुद्धा आम्ही होळी जोरात करायचे ठरवले होते. आम्ही आजूबाजूच्या जागेवरनं लाकडं वगैरे घेऊन येऊ लागलो, परंतु तरीही आम्हाला पुरेसे लाकडं मिळाले नव्हते. त्यावर माझ्या एका मित्राने सुचवले, अरे तो समोर बंद पडलेला वाडा आहे ना, त्या वाड्यातनं लाकडं घेऊन यायचे का? उद्या आपली होळी पण चांगली साजरी होईल. आणि असंही त्या वाड्यामध्ये कोणी राहत नाही, त्यामुळे कोणी कंप्लेंट नाही करणार नाही. मला त्याचे म्हणणे पटले. तसे मी आणि तो त्या वाड्यामध्ये शिरलो. त्यावेळी सायंकाळचे सुमारे 8 वाजले होते. वाडा हिरवगार झाला होता. चहूबाजूनी वाड्यात हिरवीगार झाडी होती. त्या वाड्याबद्दल आमच्याकडे अशी अफवा होती की त्या वाड्यामध्ये काही वर्षांपूर्वी एक खून झाला होता. त्यामुळे शक्यतो त्या वाड्याच्या आसपास कोणी फिरकत नसे. पण आम्ही उन्हाळ मुलं त्या वाड्याजवळ नेहमी खेळायचो. आम्हाला असा काहीही अनुभव तिथे कधी आला नव्हता. त्या वाड्याच्या भिंती चढून जेव्हा आम्ही आत शिरलो तेव्हा आम्ही पाहिले की आतमध्ये बरीच मोठी मोठी लाकडे पडलेली होती. तिथे आतमध्ये एक सुकलेले झाड होते, त्याचीच ही लाकडे. तसे आम्ही एक एक लाकूड घेऊन वरून बाहेर फेकू लागलो. बाहेर आमचे मित्रही उभे होते. ते लाकूड गोळा करून घेऊन जात होते. भरपूर लाकडे गोळा करून झाल्यावर आम्ही त्या वाड्यातून बाहेर पडण्यास निघालो. माझ्या मित्राला मी भिंतीवर चढवले आणि तो भिंतीच्या पलीकडच्या बाजूस गेला. परंतु जेव्हा मी त्या भिंतीवर चढून पलीकडे जाण्याचा प्रयत्न करू लागलो तेव्हा मला असे जाणवले की कोणीतरी माझा पाय घट्ट धरला आहे. मला समजत नव्हते की या वाड्यामध्ये आम्ही दोघे झालेलो असताना माझा पाय कोणी धरला. आता मी जोराजोराने खाली लाथा मारू लागलो जेणेकरून माझा पाय सुटेल. परंतु ज्या व्यक्तीने माझा पाय धरला होता त्याची शक्ती इतकी प्रबळ होती की माझा पाय सुटतच नव्हता. आता मला कळून चुकले की हा काहीतरी वेगळाच प्रकार आहे. मी हनुमान चालीसा मोठ्या मोठ्याने म्हणू लागलो. तेवढ्यात मला मागून एक आवाज आला. काय रे, माझ्या वाड्यामध्ये चोरी करतोयस? तो आवाज ऐकता क्षणी मी पार घाबरून गेलो आणि तिथे रडायलाच लागलो. मला आता समजत नव्हते काय करावे. तेवढ्यात माझा एक मित्र ती भिंत चढून वर आला आणि त्याने माझा हात धरला व मला खेचले. जसे त्याने मला खेचले तसा मी सरळ वर त्या भिंतीवर त्याच्यासोबत येऊन उभा राहिलो आणि आम्ही दोघांनी पटापट खाली उड्या टाकल्या. तो मला विचारू लागला, अरे काय झालं, इतका वेळ का थांबला होतास आणि रडायला काय झालं? त्यावर मी त्याला सांगितलं, अरे कोणीतरी माझा पाय घट्ट धरला होता आणि कोणीतरी माझ्याशी बोलत पण होतं. तो व्यक्ती माझ्यावर चिडला होता. कदाचित हा तोच व्यक्ती आहे ज्याचा इथे खून झाला होता. माझे बोलणे ऐकून सर्वजण हसायला लागले आणि म्हणाले, किती घाबरतोस रे, काहीही भास होतात तुला. असं काही नाही या वाड्यात. याआधी आपण किती वेळा खेळलो आहे या वाड्याजवळ, विसरलास का?
मी माझे बोलणे त्यांना पटवून देण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. या गोष्टीला जरी आज 10 वर्ष झाले असले तरीही तो प्रसंग माझ्या डोळ्यासमोर तसाच ताजा आहे आणि तो मी कदाचित कधीच विसरू शकणार नाही. तुम्हाला जर हा अनुभव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. जर आपण शोध रहस्याचा चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे भविष्यात येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला नियमितपणे मिळत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद.